वेलकम टू प्रणालीज किचन। आपण मोड आलेल्या वालाची भाजी बटाटा टाकून बनवलेली आहे विदाउट वाटण। त्याच्यामध्ये वाटणाचा कुठेही वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा मस्त अशी घट्ट झाले। तर आपण आता ती बघूया आपण त्याच्यामध्ये काय वापरले ते इन्ग्रेडियंट्स आणि आपली भाजी कशी घट्ट झाली ती। आता मी इथे हा पॅन गरम करत ठेवलेला आहे, नॉनस्टिक पॅन घेतलाय मी। तर त्याच्यामध्ये आता 2 ते 3 चमचे आपण तेल टाकून घेऊया। तर अंदाजाने तुम्हाला हवं तेवढं तेल टाकायचं, पण या भाजीला वरती मस्त असा लाल रंगाचा असा थर येतो, तरी बोलतात त्याला, ते खूप छान दिसतं म्हणून मी थोडं जास्त तेल टाकलंय। तर तेल आता आपण चांगलं गरम होऊन देऊया। तेल आता आपलं तापलेलं आहे। तर मी इथे हा मोठा कांदा घेतलाय चिरून, बारीक चिरून घ्यायचा म्हणजे आपली भाजी छान अशी मिळून येते। आणि तो चांगला फ्राय करून घ्यायचा, चांगला फ्राय करून घ्यायचा कांदा। कांदा आता आपला फ्राय होतोय। तर मी आता याच्यामध्येच कोथिंबीर टाकणार आहे, मस्त लागते एकदम। आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायची ती। आणि मी आता इथे हा 1.5 टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेला आहे, ह्याच्याने आपल्या भाजीला मस्तपैकी घट्टपणा येणार आहे। तर टोमॅटो आपण चिरून टाकतो, त्याच्यापेक्षा जर एकदा फिरवून घेतले मिक्सरला तर आपल्याला वाटण टाकायची गरज लागत नाही। तर आता आपण ही चांगली परतून घेऊया। टोमॅटो चांगले मिक्स होत आहेत। आता मी त्याच्यात 1 चमचा कांद्याची आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, चांगली मिळून द्या। आपण वालाचं बिरडं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे। तर आता आपण ही वालाची भाजी करणार आहोत, त्याच्यामध्ये आपण वाटणाचा अजिबात वापर करणार नाही आहोत, अशीच छान लागते भाजी। आता हे चांगलं मसाला करून घेऊया ह्याचा। आता आपले टोमॅटो चांगले विरघळलेले आहेत, तर मी आता ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे। आधी आपण हळद टाकायची आहे, त्याच्यानंतर लाल मसाला कोणताही घेतला तरी चालतो। त्याचा मी हा होममेड गरम मसाला घेतलेला आहे। त्याच्यानंतर धने जिरे पावडर आणि सगळं मिक्स करून घ्यायचं पूर्ण। आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे जे वाल घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी बटाटे कापून टाकलेले आहेत, ते आता त्याच्यामध्ये टाकायचे। दोन्ही हाताने छानपैकी धुवून घ्यायचे ते आणि परतून घ्यायचे। आपल्या भाजीला मस्तपैकी घट्टपणा आलेला आहे। आणि आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे ती भाजी। तर मी टोमॅटोची जी पेस्ट केलेली त्याच्यातच पाणी टाकले। आता हे चांगलं परतून घ्यायचं। आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे। तर आता आपण हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं स्लो फ्लेमवर चांगली भाजी शिजून द्यायची, कारण की वाल शिजायला थोडा वेळ लागतो। आणि जेव्हा ही भाजी छानपैकी उकळत असते तेव्हा त्याचा सुगंध येतो, आणि त्या सुगंधानेच आपल्याला समजतं की आपली भाजी छान अशी रेडी होत आहे। तर आपण आता 10 ते 15 मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया। 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। मी गॅस एकदम कमी ठेवलेला आणि आपली भाजी छान शिजलेली आहे, त्याला कलर पण खूप छान आलाय, मस्तपैकी घट्ट झालेली आहे, वाटण टाकायची गरजच नाहीये। आणि त्याला कलर पण खूप छान आलाय। तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीप्रमाणे त्याच्यात मीठ टाकायचं। भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये नेहमी मीठ टाकायचं, मग आपल्याला अंदाज येतो, कारण कडधान्य शिजवताना आपण नेहमी
पाणी टाकतो त्याच्यामध्ये, त्यामुळे अंदाज येत नाही. आता पुन्हा परतून घेऊया. तुम्हाला जर रसवाली भाजी हवी असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आणि वाफ काढायची. आता मी याच्यामध्ये मस्तपैकी आपण कोथिंबीर टाकूया आणि आपली वालाची भाजी आता पूर्णपणे तयार आहे. तांदळाची भाकरी बरोबर, कोणत्याही भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर अतिशय उत्तम लागते. तर तुम्हाला आता ही भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. वाटण न टाकता वालाची भाजी आपण बनवलेली आहे. तर थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.